The Proud Rose. Once upon a time, there was a beautiful rose plant in a garden. One rose flower on the plant was proud of its beauty. However, it was disappointed that it was growing next to an ugly cactus. Every day the rose would insult the cactus about its looks, but the cactus stayed quiet. एकेकाळी एक गुलाबाची सुंदर वनस्पती बागेत होती. एका गुलाबाच्या फुलाला त्याच्या सुंदरतेवर खूप अभिमान होता. तथापि ते नाराज होते कारण एक कुरूप निवडुंग त्याच्या शेजारी वाढत होते. प्रत्येक दिवशी ते गुलाब निवडुंग्याच्या त्याच्या दिसण्यावरून अपमान करत असे. पण ते निवडुंग शांत बसत असे. All the other plants in the garden tried to stop the rose from bullying the cactus, but the rose was too swayed by its own beauty to listen to anyone. बागेतल्या इतर सर्व वनस्पती गुलाबाला निवडुंग्याला धमकावण्यापासून थांबवत असत, पण स्वतःच्या सौंदर्याने उन्मत्त झालेला गुलाब कोणाचेही काहीही ऐकून घेत नव्हता. One summer, a well in the garden dried up, and there was no water for the plants. The rose slowly began to wilt. The rose saw a sparrow dip its beak into the cactus for some water. एका उन्हाळ्यात बागेतली विहीर कोरडी पडली आणि तेथील वनस्पतीसाठी पाणी राहिले नाही. गुलाब हळूहळू सुकू लागले. गुलाबाने एका चिमणीला तिची चोच निवडुंगाच्या वनस्पतीत पाण्यासाठी घातलेली पाहिली. The rose then felt ashamed for having made fun of the cactus all this time. But because it was in need of water, it went to ask the cactus if it could have some water. The kind cactus agreed, and they both got through summer as a friends. त्यानंतर गुलाबाला स्वतःची लाज वाटली की ते नेहमी निवडुंग्याची मजा करत असे. पण त्याला पाण्याची गरज असल्याने ते निवडुंग्याकडे गेले आणि पाण्यासाठी विचारले. दयाळू निवडुंग तयार झाले आणि ते दोघेही उन्हाळ्यात मित्रासारखे राहू लागले. Moral of the story: Never judge someone by the way they look. कथेचा बोध: कोणाचाही त्याच्या बाह्य दिसण्यावरून न्याय करू नये.